कार्मिक खात्यान 26 मे 2022 वर्सा अधिसुचोवणी काढून पोलीस खात्यात वरिष्ठ श्रेणीत अधीक्षक आणि कनिष्ठ श्रेणीत उपअधीक्षक भरते खातीर गोंय पोलीस सेवा नेमावळ लागू केल्ली। ते प्रमाण पोलीस अधीक्षकांची 22 पदां तयार केल्ली। तातूंत अधीक्षक खासा विभाग, अधीक्षक पोलीस मुख्यालय, अधीक्षक घोळे वखदा विरोधी पथक, प्राचार्य पोलीस प्रशिक्षण शाळा, अधीक्षक गुन्यांव शाखा, अधीक्षक सुरक्षा, डेप्युटी कमांडंट जनरल होमगार्ड आणि उपसंचालक नागरी संरक्षण, अधीक्षक भ्रष्टाचारी विरोधी पथक, अधीक्षक दर्यादेग सुरक्षा पोलीस, अधीक्षक राज्य पोलीस नियंत्रण कक्ष, अधीक्षक कायदो आणि दक्षता विभाग, अधीक्षक दहशतवादी विरोधी पथक, अधीक्षक आर्थिक गुन्हे विभाग असे मिळून 13 पदां आणि डेप्युटी कमांडंट भारतीय राखीव दळाची 9 पदां मिळून 22 पदांचो आस्पाव आसा। तशेंच पोलीस खात्याचे मागणे प्रमाण प्रशासकीय सुधारणा खात्यान 6 अधीक्षक पदां तयार केल्या। ताका वित्त खात्यान मंजुरी दिल्या। मंजुरी केल्ली नवी अधीक्षक पदां: पोलीस अधीक्षक कोकण रेल्वे, पोलीस अधीक्षक पर्यटन पोलीस, पोलीस अधीक्षक खासा विभाग, पोलीस अधीक्षक मोटार वाहन विभाग, पोलीस अधीक्षक वायरलेस विभाग, पोलीस अधीक्षक पिंक फोर्स, पोलीस अधीक्षक मनीस तस्करी विरोधी पथक। सध्याक 12 पोलीस अधीक्षक कार्यरत। पोलीस खात्यात सध्याक 12 पोलीस अधीक्षक कार्यरत। मंजूर केल्ली पदां भरले उपरांत 28 अधीक्षक जातले। सध्याक 29 पोलीस उपअधीक्षक कार्यरत। पोलीस खात्यात सध्याक 29 पोलीस अधीक्षक कार्यरत। फुडल्या 2 वर्षांत 2 अधिकारी निवृत्त जातले। नेल्सन आल्बुकेर्क 28 फेब्रुवारी 25 वर्सां निवृत्त जातले। उपअधीक्षक संदेश सोळणकार 30 जून 2025 वर्सां निवृत्त जातले। ब्युरो रिपोर्ट, गोमंतक टीव्ही।